या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत SSPM लाईफटाईम हॉस्पिटल अँड मेडिकल कॉलेज। नमस्कार, हे आहे कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह आणि आपण पाहत आहेत संध्याकाळच्या टॉप 5 बातम्या। गोव्यातून गुजरातकडे होणाऱ्या बेकायदा दारू वाहतुकीविरोधात बांदा पोलिसांनी रात्री उशिरा कारवाई केली। या कारवाईत 11,65,395 रुपयांच्या दारूसह दारू वाहतुकीसाठी वापरलेला सुमारे 20 लाखांचा ट्रक असा एकूण 31,65,395 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय। बेकायदा दारू वाहतूक प्रकरणी दीपक कुमार, श्री भगवती प्रसाद, मोहम्मद शबीर, वहिदीभाई इंद्राशी यांना ताब्यात घेण्यात आले। ट्रकमध्ये चोरकप्पा तयार करून दारू वाहतूक करण्यात येत होती। राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी अध्यक्षपदाचा राजीनामा देण्याचा निर्णय जाहीर केला आणि महाराष्ट्राचं राजकारण या धक्क्यानं हादरून गेलं। पवार यांनी अध्यक्षपद सोडण्याचा निर्णय मागे घ्यावा अशी विनवणी नेते कार्यकर्त्यांकडून केली जाते। दुसरीकडे या निर्णयानंतर राष्ट्रवादीत राजीनामा सत्र सुरू झालंय। राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय सरचिटणीस आमदार जितेंद्र आव्हाड यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्यानंतर आता मुख्य प्रतोद आमदार अनिल पाटील यांनीही आमदारकीचा राजीनामा दिलाय। मुंबईत राष्ट्रवादीच्या वरिष्ठ नेत्यांची बैठक सुरू आहे। या बैठकीबाबत जयंत पाटील आणि जितेंद्र आव्हाड यांना कोणतीही माहिती नसल्याची माहिती मिळते। अशातच याबाबत बोलताना त्यांना मला बोलवण्याची गरज वाटली नसेल म्हणून त्यांनी बोलवलं नसेल असं जयंत पाटील म्हणाले। तसेच ना मी पक्षावर नाराज आहे ना पक्ष माझ्यावर नाराज आहे असंही जयंत पाटील म्हणाले। शरद पवारांच्या राजीनाम्यानंतर राज्यात खळबळ उडाली आहे। दरम्यान या प्रकरणावरून ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी काँग्रेसचे अध्यक्ष खरगे आहेत मात्र निर्णय राहुल गांधीच घेतात असं वक्तव्य केलंय। दरम्यान राऊतांच्या या वक्तव्यावर पटोलेंनी राऊतांचा चांगलाच समाचार घेतलाय। संजय राऊत यांनी आपल्या पक्षात लुडबुड करू नये, संजय राऊत यांनी आमच्या पक्षात चोंबडेपणा करू नये, ते आमच्या पक्षाचे प्रवक्ते नाहीत असा घणाघात काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केलाय। मुख्यमंत्री एकनाथ शिंदे कर्नाटकात प्रचाराला जाण्याची शक्यता आहे। मुख्यमंत्री आपल्या टीमसह कर्नाटकात जाण्याच्या तयारीत आहेत अशी माहिती सूत्रांकडून मिळते। बेळगावसह अन्य सीमा भागातही ते प्रचार करतील अशी माहिती समोर येते। कर्नाटकात 10 मेला मतदान होणार आहे। तिथे सत्ताधारी भाजपला काँग्रेस आणि JDSचं प्रमुख आव्हान आहे। याच पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री शिंदे हे भाजपचा प्रचार करण्यासाठी जाण्याची शक्यता आहे। महत्त्वाच्या घडामोडींसह पुन्हा भेटूया यानंतरच्या बातमीपत्रात। तोपर्यंत पाहत रहा कोकण साध लाईव्ह, नव्या कोकणचा ग्लोबल ब्रँड। या बातमीपत्राचे प्रायोजक होते गोकुळ दूध आणि दुग्ध उत्पादने। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्हचं YouTube चॅनल।